तर मित्रांनो, काय मग आता काय बरा ना. तर आज श्रींची पालखी व कलश मिरवणुका जी वेताळ मंदिरापासून भटवाडीतील ब्राह्मणदेव मंदिरपर्यंत जातली. तर सगळे पटेल मंडळी पिंपळाकडे जमलो आणि आता वेताळ मंदिराकडे जातो. तर आम्ही आता वेताळ मंदिराकडे पोहोचलो. तर हय सगळेजण सत्रे बिजरे घालून पालखी नव्हत्यासाठी तयार आहेत.
तर आता पालखी येतात तोपर्यंत आम्ही मंदिराकडे गेलो तर मंदिराची सजावट बिजावट मस्तपैकी केलेली आहे. थोड्याच वेळात पालखी येतली तर आम्ही तोपर्यंत चाय भजी आणि खाऊ पिऊ बसलो. तर मस्तपैकी भजी दिलेली आहे. थंड जावच्या आधी आम्ही खाऊन घेऊया लवकर.
तर आम्ही आता देवळाच्या आतमध्ये दर्शनासाठी येलो. तर मस्त सजावट केलेली दिसत तुमका. तर गावडे मंडळींनी सगळ्या पटलांका चाय दिल्याने ती पिलो आणि आम्ही घराक वाटेक लागलो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.